नमस्कार, मी अस्मिता. कसे आहात सगळे? मजेत ना? आज आहे गुरुवार. आजचा दिवस तुमच्या सगळ्यांचा खूप खूप आनंदात जावं हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळी मुलींचे टिफिन बनवायचे आहेत, तर खूप घाई गोंधळ रोज होतो. कारण बघा, गेल्या 15 दिवसापासून मिस्टर नाही आहेत, ते आउट ऑफ कंट्री आहेत, आफ्रिकेला गेलेले आहेत. त्यामुळे दोघं मुलींचं सकाळी आवरायचं म्हणजे खूप मोठं होतं माझ्यासाठी. कारण सकाळी दोघं लवकर उठतच नाही आणि तिथूनच सुरुवात होते. माझा टिफिन तर मी वेळेवर बनवते, 6:30ला माझा टिफिन रेडी असतो, 6:45पर्यंत सगळं होऊन जातं. पण मुलांचंच आवरत नाही, तर आता पटकन त्यांचं आवरते आणि मग नंतर पुढचं तुमच्याशी बोलते. चला तर मग मी आज काय बनवते ते दाखवते तुम्हाला. सकाळचे 6:30 वाजले आहेत आणि आता आर्याची उठायची वेळ झालेली आहे. पण माहीत नाही, आज ती उठतच नाही आहे. बघा किती गाढ झोपलेली आहे. आणि बघा, आमचं बँगलोरचं वेदरही तसंच झालेलं आहे, अगदी गार झालेलं आहे पाऊस पडत असल्यामुळे. आर्या उठली, आता अद्विकाची वेळ झाली. अद्विका उठ बाळा. अद्विका. माझ्या दोघं मुलींना पनीरची भाजी खूप आवडते. ज्याप्रमाणे आपण हॉटेलमध्ये खातो ना पनीर मसाला, त्याच पद्धतीने मी आज बनवणार आहे त्यांच्यासाठी. पोळ्या खूप जास्त करायच्या नाही आहेत, दोघांसाठीच करायच्या आहेत. 3 ते 4 पोळ्या मी फक्त करणार आहे. आणि इथे माझ्या पोळ्या करून झालेल्या आहेत. पनीरच्या भाजीचा मसाला मी रात्रीच तयार करून ठेवला होता, तरी पण बघा मला आज सकाळी घाई झालीच आणि त्यामुळे मी भाजीचं शूटिंग तुम्हाला दाखवू नाही शकली. एवढी घाई मला झालेली. मी डायरेक्टच टिफिनमध्ये टाकली आहे पनीर मसाल्याची भाजी. इकडे चपात्या आहेत आणि ही आहे शेवयांची खीर, जी मी रात्री बनवली होती, पण आर्याला ती आवडते म्हणून सकाळी पुन्हा डब्यात दिली आहे. आर्याचा टिफिन तयार आहे, तो पटकन मी आता बॅगमध्ये भरून घेते. आणि आता मला अद्विकाच्या टिफिनचीही तयारी करायची आहे. टिफिनच्या बॅगमध्येच मी एक पांढरा रुमाल देते दोघं मुलींना, म्हणजे हँडवॉश केल्यानंतर त्यांना पटकन याला हात पुसता येतात रुमालाला. आणि चमचाही दिला आहे आज खीर खाण्यासाठी. सकाळी सकाळी खूप घाई असते दोघींना, म्हणून ते जास्त काही खाऊन जात नाही. फक्त दूध, केळी आणि बदाम मी त्यांना देते ब्रेकफास्टमध्ये. आर्याचं झालं आहे सगळं आवरून, आता फक्त ब्रेकफास्ट राहिला आहे, तो ती घाईघाईत संपवते आहे. आणि बघा निघालीही, किती घाई झालेली आहे तिला तुम्ही पाहू शकता. अद्विकाला रोल करूनच भाजी खाण्याची खूप सवय आहे, त्यामुळे तिला मी पनीरच्या भाजीचा रोल बनवून देते आहे. आणि रोल तयार आहेत, आता पटकन तिचा डब्यामध्ये टाकते. तिला मी आज ॲपल कट्स दिले आहेत ब्रेकफास्टमध्ये खाण्यासाठी. बॅगमध्ये पटकन भरते तिचे डबे, कारण तिची आंघोळ मला करायची आहे. अजून तिचं सगळं आवरायचं आहे आणि माझ्याकडे फक्त उरले आहेत 20 मिनिटे. अद्विकाची आंघोळ झालेली आहे, तिला शाळेचा युनिफॉर्मही घालून रेडी आहे ती. आता फक्त घाईघाईत ब्रेकफास्ट तिला संपवायचा आहे, तोही ती संपवते आहे पटकन. आता मी तिला सोडणार आहे खाली. आज बाबा नाही तर मलाच जावं लागणार आहे. आज गुरुवारच्या दिवशी तिचं स्केटिंगचा क्लास असतो, म्हणून ही जड बॅग तिला आज न्यावी लागते. यामध्ये सगळं स्केटिंगचं साहित्य आहे, हेल्मेट, स्केटिंगचे शूज आणि हे सगळे गार्ड्स आहेत हातात आणि पायात घालण्यासाठी. आमच्या इकडे 4 लिफ्ट्स आहेत, पण सकाळी एक लिफ्टसुद्धा पटकन येत नाही. त्यासाठी 2-3 मिनिटे बाहेर थांबावं लागतं. त्यात आमचा फ्लोअर अगदी उंच आहे, 22 फ्लोअर. आम्ही खाली आलो आणि लगेच तिची बससुद्धा आली, कॅपिटल पब्लिक स्कूलची. आणि अद्विका वेळेत गेली आज बसमध्ये. रोजच जाते तशी, पण आज आम्ही आलो आणि लगेच बस आली. आता मी जाणार आहे वॉकला स्विमिंग पूलच्या इकडे फर्स्ट फ्लोअरला, आणि तुम्हालाही दाखवणार आहे आमच्या इथले स्विमिंग पूल. आमच्या सोसायटीमध्ये एकूण 3 स्विमिंग पूल आहेत. आणि हा जो पहिला स्विमिंग पूल आहे छोटा, हा लहान मुलांसाठीचा आहे. आणि यालाच लागून मध्यभागी अजून एक मोठा आहे, जो अडल्टसाठी आहे. जवळून तुम्हाला दाखवते आहे, बघा हा सेकंड स्विमिंग पूल सगळ्यात मोठा. आणि त्याच्या बाजूलाच तिसरा स्विमिंग पूल आहे.
या स्विमिंग पूलच्या जवळ इथे बघू शकतात, ही टॉवर 5ची बिल्डिंग आहे, इथे मी राहते. छान वाटलं खूप. अर्धा तास मी वॉक करून आलेली आहे. 8ला मी अद्विकाला सोडलं आणि आता वाजले आहेत 8:30. 8:30ला मी घरी आलेली आहे. अर्धा तास वॉक केल्यानंतर मस्त फ्रेश वाटतं आहे. तर थोडे दिवसच माझं हे रुटीन आहे, कारण हजबंड आता 8 दिवसानंतर येणार आफ्रिकेवरून. तर तेव्हा त्यांच्यामध्ये 9 वाजेपर्यंत मी बिझी असते. टिफिन बनवा, ब्रेकफास्ट बनवा. तर आता नंतर माझं रुटीन चेंज होणार आहे. नंतर 9 नंतर मी वॉकला जाईन. आज गुरुवार असल्यामुळे आज माझी स्पेशल पूजाही असते, तीही मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. तर आता आधी आंघोळ करते, फ्रेश होते आणि मग देवपूजा करते आणि तुमच्या सगळ्यांसोबत पुढच्या गोष्टी मी शेअर करते. माझी आंघोळ करून झालेली आहे, छान फ्रेश झालेली आहे आणि आता मी करणार आहे देवाची पूजा. त्यानंतर गुरुवारी मी हळदी आणि गोमूत्र यांचं लेपन मी करते, याला उंबरठ्याला, ते पण मी करणार आहे. चला मग आता लागते कामाला, आधी देवपूजा करते. देवपूजा करण्या अगोदर दोघंही दिवे मी लावून घेणार आहे. उजव्या बाजूला तुपाचा दिवा आहे आणि डाव्या बाजूला तेलाचा दिवा आहे. दोघं दिवे मी लावून घेतले आणि अग्नीच्या साक्षीने देवपूजा आपल्याला करायची असते. सगळ्या देवांना मी आता गंगाळ्यामध्ये ठेवून घेणार आहे. थोडंसं कोमट पाणी घ्यायचं, कधीही देवपूजेला थंड पाणी वापरायचं नाही आहे. कोमट पाण्याने देव धुवायचे आहेत. सगळे देव मी आता धुवून घेते आहे. देवांना एकदमच गंगाळ्यामध्ये टाकून असं एकत्र धुवायचे नाही आहेत देव, म्हणजे त्यांना आंघोळ अशी सेपरेट घालायची आहे. एक एक देवाची तुम्ही पाहू शकता इथे. सगळे देव स्वच्छ धुवून घेतले मी आणि आता प्लेटमध्ये ठेवले आहेत. एका एका देवाला पुसून मी आता जागेवर ठेवणार आहे. ही आहे आमची कुलस्वामिनी भवानी मातेचा टाक. आणि आता स्वामींच्या मूर्तीला मी हिना अत्तर लावून घेते आहे. स्वामींना लाल वस्त्र परिधान करून घेते आहे. माळा, त्यांचा मुकुट तोही घालून घेते. आणि बघा किती छान दिसत आहेत ना स्वामी. अक्कलकोटवरून आणलेला मी हा अष्टगंध आहे, तो देवांना मी आता लावणार आहे. स्वामींना लावून घेतला, महादेवाच्या पिंडीला, इकडे गणपती, हे रुद्रयंत्राला लावून घेतला. इकडे खंडेराव आहेत आणि भैरवनाथ आहे, त्यांनाही लावून घेतला. सर्व देवींना आता कुंकू लावून घेणार आहे. अन्नपूर्णा माता, भवानी माता, लक्ष्मी माता, गजलक्ष्मी आहेत, त्यांनाही मी कुंकू लावून घेणार आहे. आणि हे आहे श्रीयंत्र, त्यालाही मी कुंकू टाकून घेतला. आणि आता पांढरे पुष्प मी वाहून घेते आहे सगळ्या देवांना. आज पिवळी फुलं मिळाली नाहीत मला आणि ऑनलाईन ऑर्डर करायचंही विसरली मी आणि मिस्टर पण नाही आहेत, नाही तर मिस्टर मार्केटमधून घेऊन येतात दर गुरुवारी फुलं. मग हे माझ्या सोसायटीमधले पांढरे फुलं मी घेतले आहेत पूजेला आज. आणि इथे माझी देवपूजा आता पूर्ण झालेली आहे. सर्व देवांना फुलं मी वाहून घेतली. रुद्रयंत्र, श्रीयंत्र, गजलक्ष्मी आणि सगळ्या देवांच्या मूर्त्यांना आता दीप ओवाळून घेते, धूप ओवाळून घेते. खूप छान वाटतं मनाला जेव्हा मी अशी गुरुवारी छान वेळ काढून पूजा करते, कारण रोजची देवपूजा माझी थोडीशी घाईघाईची असते, पण आजचा गुरुवारचा दिवस माझ्यासाठी खूप खास असतो देवपूजेचा. गुरुवारची रांगोळी काढून घेते आता. 7 वारांच्या 7 रांगोळ्या असतात, तर रांगोळीही काढून झाली माझी. आणि आता इथे पूर्ण देवपूजा झालेली आहे. आज स्वामींना मी पपईचा प्रसाद दाखवते आहे. गुरुवार हा माता लक्ष्मीचाही दिवस असल्यामुळे माता लक्ष्मीचीही मी मनोभावे पूजा करून घेते आहे, पुष्प वाहते आहे. आणि माता लक्ष्मीचा आवडीचा प्रसाद म्हणजे डाळिंब, तेही मी मातेला अर्पण केलेले आहेत आज प्रसादाला.
स्वामी चरित्राचे 3 अध्याय मी आता वाचून घेते आहे। त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप ही मला करायचं आहे। उंबरठ्याची पूजा मी आता करून घेणार आहे। त्याआधी मी हळदी आणि गोमूत्राचं मिश्रण याचं लेपन मी उंबरठ्याला करणार आहे। हे लेपन केल्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता कधीच येत नाही, नेहमी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते। म्हणून तुम्हीही हे लेपन करायला नक्की सुरुवात करा ह्या गुरुवारपासून। लेपन करून झालेलं आहे। आता मी जे लक्ष्मीची पावलं आहेत त्याला हळदी कुंकू आणि पुष्प वाहून घेणार आहे दोघंही बाजूला। आणि छान रांगोळीही मी काढलेली आहे। उंबरठ्याजवळ गाईचे पावलं काढली आहेत। धूपदीप ओवाळावा आणि उंबरठ्याला मनोभावे नमस्कार करावा। दर गुरुवारी तुळशीला थोडंसं दूध नक्कीच अर्पण करावं। असं केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीची प्राप्ती होते आणि सुख समृद्धी नांदते घरात। आणि त्यानंतर लक्ष्मी समजून तुळशीची पूजा करावी। हळद कुंकू अक्षता फूल वाहावं, धूपदीप ओवाळावा। तुळशीसमोर 3 प्रदक्षिणा घालाव्यात आणि मनोभावे नमस्कार करावा। गुरुवारच्या दिवशी तर ह्या सगळ्या सेवा मी सकाळी 10 वाजेच्या आत करतेच आणि ते तुमच्या सगळ्यांसोबत मी आज शेअर केल्यात। संध्याकाळपर्यंत माझ्या सेवा सुरूच असतात, पण मी आज फक्त सकाळपर्यंतच तुमच्यासोबतच्या सेवा शेअर केलेल्या आहेत। कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा। धन्यवाद।